नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी बाजारातून ताज्या फिकट हिरव्या रंगाच्या मिरच्या आणलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून कोरड्या पुसून 1 तास पंख्याखाली वाळून घेतले आहेत. त्यासाठी आपण मिरचीचे देठ काढून घेऊ. जर देठ तसेच ठेवले तर मिरचीचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण त्याचे देठ काढून घेऊ. हे बघा, असे मी देठ सर्व मिरच्यांचे काढून घेतलेले आहेत. आणि ह्या मिरच्या जास्त लांब असल्यामुळे आपण त्याचे मधून 2 तुकडे करून घेऊ. या पद्धतीने आपण त्याचे 2 तुकडे करून घेऊ. तुम्हाला वाटत असेल जास्त लांब तर अजून 3 तुकडे केले तरी चालेल. त्यानंतर आपण या मिरच्यांना असा उभा कट मारून घेऊ. असे या प्रकारे आपण मिरचीला कट मारून घेतलेला आहे. अशा या सगळ्या मिरच्या कट मारून झालेल्या आहेत. आता या एका भांड्यात काढून घेऊ. त्यावर एका लिंबाचा रस घालू. त्यामध्ये दीड टेबलस्पून मीठ, 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर ते नीट मिक्स करून घेऊ. हाताने घेतलं तरी चालेल, चमच्याच्या साहाय्याने घेतलं तरीही चालेल. लोणच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊ. बडीशोप 4 चमचे, मोहरी 2 चमचे, मेथी 1.5 चमचा, जिरं 1.5 चमचा आणि कलौंजी 1 चमचा. हे आपण एका कढईत मंद गॅसवर भाजून घेऊ. असं तडतडायला लागल्यावर समजावे की हे नीट साहित्य भाजलेले आहे. हे आता साहित्य थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणे. त्यात आपण थोडा हिंग, हळद पावडर, आणि काळं मीठ, घालून झाल्यावर सर्व जाडसर मिक्सरमध्ये आपण आता अर्धवट सर्व मसाले मिक्सरला फिरवून घेतले आहे. आणि यात आपण आता ओलसरपणासाठी तिळाचं तेल 1 चमचा वापरत आहोत. अशा प्रकारे तिळाचं तेल वापरून पुन्हा थोडंसं मिक्सरला लावून अशा प्रकारे आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा तिळाचं मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व वाटण मिरचीमध्ये भरण्यासाठी तयार आहे. आता मी तुम्हाला मिरचीत कसं भरायचं ते दाखवत आहे. अशा प्रकारे मिरचीत
एक एक करून सगळं मसाला भरून घेणे. मिरचीत आपण पूर्ण सारण भरून घेणार आहोत. आणि एक काचेची बाटली माझ्याकडे होती, ती मी धुवून उन्हात एक दिवस चांगली वाळवून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये मी मिरचीचं लोणचं मुरायला ठेवलेलं आहे. तुम्ही चिनी मातीची पण बरणी वापरू शकता किंवा काचेची पण. आपण मिरचीचं लोणचं तयार करून घेतलेलं आहे. आता त्यावर कपडा घट्ट बंद करून हे असं 5-6 दिवस उन्हात ठेवायचं. चांगलं मुरल्यावर लोणचं तयार झालं.